जळगाव जामोद तालुक्यातील अतिवृष्टि व महापुरामुळे निर्माण झालेल्या विविध समस्या व गटविकास अधिकाऱ्यांची आपत्ती काळातील कमालीची उदासीनता याबाबत सरपंच संघटनेची दिनांक 7 ऑगस्ट रोजी बैठक पार पडली। सदर बैठक ही पंचायत समिती सभागृह येथे नियोजित होती, परंतु जळगाव जामोद पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी संजय पाटील यांनी कर्मचाऱ्यास सभागृह उघडण्यास मज्जाव केला व सदर सभागृह सरपंचासाठी नसून केवळ अधिकाऱ्यांसाठी असल्याचे उत्तर त्यांनी दिले। परिणामी आपत्ती व्यवस्थापन व इतर महत्त्वाचे विषय असलेली बैठक पंचायत समितीसमोरील उघड्या जागेत घ्यावी लागली। विशेष म्हणजे 22 जुलै रोजी झालेल्या महापुरानंतर गटविकास अधिकारी यांनी एकाही गावाला भेट दिली नाही व कोणत्याही पीडितास विचारणा केली नाही। यावेळी बोलताना संघटनेचे अध्यक्ष राजेश सित्रे पाटील यांनी सदर गटविकास अधिकारी केवळ कमिशन मिळेल अशा फाईलवर सह्या करण्यासाठी नियुक्त असून BDO पंचायत समिती जळगाव येथे येत नसल्याने नागरिकांच्या समस्यांबाबत पूर्णपणे उदासीन असल्याचे मत व्यक्त केले। चार्ज असल्यापासून गटविकास अधिकारी फक्त 6-7 वेळा 15 ते 20 मिनिटांसाठी पंचायत समितीसमोर उभे राहून गेले आहेत। एवढ्या मोठ्या आपत्तीच्या वेळी पूर्णपणे गैरहजर राहणे व सरपंचांच्या बैठकीला उपस्थिती तर नाहीच पण बसायला जागा पण न देणे हे दुर्भाग्यपूर्ण असल्याचे मत सरपंच सौ वर्षाताई वाघ यांनी व्यक्त करून मी खूप जुना माणूस आहे, माझे CEO सुद्धा वाकडे करू शकत नाही, माझ्या डोक्यावर राजकीय हात असून मला कोणी काही बोलेल तर सरपंच यांना जेलमध्ये टाकीन, संग्रामपूरमध्ये एकही सरपंच माझ्यासमोर उभे राहण्याची हिंमत करत नाही असे वक्तव्य करीत असतात अशी चर्चा ऐकायला मिळाली। यावेळी तालुक्यातील सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते। MCN न्यूज मराठी करिता संजय दांडगे, जळगाव। संघटनेची आमची मीटिंग, आम्ही गावातल्या ज्या विविध समस्या आहेत, एकाच गावातल्या नाही आणि प्रत्येक गावातल्या त्या समस्या मांडण्यासाठी आम्ही इथं आदरणीय BDO साहेबांकडे हॉलची मागणी केली होती। आमची मागणी ही काही कुठल्या राजकीय दृष्टिकोनातून नव्हती, सर्व पक्षाचे सरपंच इथे आहेत, असं काही वैयक्तिक कोणत्या एकाच पक्षाचा सरपंच इथं मीटिंगसाठी आलेला नव्हता। आमच्या ज्या ज्या समस्या आहेत प्रत्येकाच्या समस्यांना आम्हाला BDO म्हणजे एक आमचे मायबाप अधिकारी असतात त्यांच्याकडे आम्ही आमच्या मागण्या नाही मागणार तर आम्ही कोणाकडे आमच्या समस्यांचं निर्मूलन करणार। याकरिता आम्ही मीटिंगसाठी इथे सगळेजण, आम्हाला हॉल नसल्यामुळे आम्ही रस्त्यावर आमच्या मीटिंग घेतल्या आणि आमचे प्रश्न मांडले। तरी आमची या पंचायत समितीला विनंती आहे की आमचा असा सरपंच संघटनेचा असा अपमान करू नये। याच्यात महिला सरपंच देखील आहेत, पुरुष मंडळी आहे, आम्ही काही कुठलं राजकारण किंवा कुठल्या गोष्टीचे भानगडीत पडण्या करता इथे आलेलो नव्हतो। आम्ही आमच्या समस्या मांडण्यासाठी आलेलो आहोत। तरी माझी शासनाला विनंती आहे, CEO मॅडमला देखील विनंती आहे की आमच्या या प्रश्नाचा गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या गावातील लोकांचे जे पूर परिस्थितीमुळे ज्या समस्या झाल्या, लोक बेघर झाले, कोणाला घरं नाही, त्यांचे आवर्जून त्यांची तात्काळ काहीतरी योजना करावी अशी कायमस्वरूपी इथे BDO देखील द्यावा आम्हाला, कारण आमच्या समस्या असल्यामुळे आमच्या गावातील येथील लोक प्रत्येक कामासाठी संग्रामपूरला किंवा कुठे जाऊ नाही शकत। तरी माझी CEO मॅडमला आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आम्हाला इथे परमनंट BDO द्यावा। एवढे बोलून माझे दोन शब्द संपले। मी सरपंच विष्णू किसन इकडे ग्रामपंचायत आसलगाव। आता पूरग्रस्तामुळे तर एवढे पुरामुळे वित्तहानी तर झालीच, जीवितहानी हे जर रात्री जर पाऊस आला असता तर जीवितहानीसुद्धा झाली असती। दिवसा आले त्यानं काय झालं, वित्तहानी झाली, गुरेढोरे लोकांचे वाहून गेले, घरे वाहून गेले, स्वतःचा जीव त्यांनी वाचवला, इकडे तिकडे घराच्या बाहेर निघून गेले, परंतु घर त्यांचं जे होतं ते पूर्ण वाहून गेलं। त्या घरात राहिलेसुद्धा आता त्याला जाता येत नाही, कारण सर्व ओसाड झालं आहे तिथं। त्यांना निवारा म्हणजे पहिले त्याला घर बांधणे करून द्या त्या लोकायले आणि त्याची आयची मोठं व्यवस्था करा। यासाठी बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये 1 लाखची जमीन आहे, त्या ठिकाणी त्यांना घरं बांधून द्या, घरकुलं द्या। ज्या ठिकाणी 1 लाखची जमीन नाही तिथं त्या लोकांना शेती घेऊन तिथं प्लॉट टाकून त्या लोकांना राहण्याची व्यवस्था करावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे। दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आमच्याजवळ आता निधी नाही, त्यासाठी निधीसुद्धा शासनानं प्रत्येक ग्रामपंचायतीले निधी उपलब्ध करून द्यावा, कारण त्याच्यातून खर्च करता येईल। आता आमच्याजवळ जो निधी पैसा जो असतो ना तो त्याच्यातून पगार द्यावा लागते, बाकीचे कामं करावं लागतात। साहेबांनी बी स्वतः आता इथं एक आम्हाला सरपंच म्हटल्यानंतर गावाचा प्रत्येक प्रथम नागरिक आहे,
या लोकांना एक हॉल द्यायला पाहिजे होता. तो पण सुद्धा या आजच्या मीटिंग जे आमची सरपंच लोकांची मीटिंग होती यासाठी एखादा हॉल उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता, पण तो पण आज मिळाला नाही. याच्याबद्दल थोडं त्यांचं दुःख आहे, दुःख वाटते. आणि त्यामुळे रस्त्यावर आज इथं आमची सरपंच लोकांची मीटिंग घेतली आहे. तालुका अध्यक्ष जवळपास 10 वर्ष झाले सतत सरपंच आहो आणि सरपंच सेवा संघाचं काम कुठल्याही जातीपातीचा अथवा पक्षाचा भेदभाव न आणता अविरोधपणे आज मी इथं करतो आहे. इथं करत असताना सगळ्यात मोठं दुःख आज झालं की आजपर्यंतच्या आमच्या मीटिंग्स मागील सगळे गटविकास अधिकारी हजर राहत होते आणि आमच्या समस्यांचा निपटारा करत होते. त्यांचा समन्वय आणि आमचा समन्वय सारखा होता आणि खरोखर गावाचा समन्वय साधायचा असेल तर अधिकारी आणि पदाधिकारी यांचा समन्वय आवश्यक असतो. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की गेल्या सतत 1-1.5 वर्षापासून आपल्या इथे असलेले गटविकास अधिकारी म्हणजे आठवड्यातून एकच वेळ आपल्या पंचायत समितीला आल्यावर बिलकुल सह्या मारून चालले जातात. इथं त्यांना कोणतंही सुयरसूतक नसते. वेळोवेळी सरपंचांनी माझ्याकडे तक्रारी केल्या की आपल्याला साहेब बदलायचं आहे, पण मी असा विचार केला की बा नवीन व्हिडिओ आहे थोडा नंतर बदल पडेल. परंतु त्या व्हिडिओ साहेबांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं इथं सहकार्य केलेलं नाही आणि संबंधित नागरिकांना सुद्धा नेहमी त्रास होतो. अशा या व्हिडिओचा अशा या गटविकास अधिकाऱ्याचा आमच्या संघटनेतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. कारण आम्हाला आज ही सभा कारण भाऊ या लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्हाला लोकांनी जी जबाबदाऱ्या दिल्या त्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना प्रत्येक सरपंचाचं दुःख हे माझं दुःख आहे आणि मी त्या सरपंच संघटनेतून राहिलेला आहे 10 वर्ष. त्यामुळे प्रत्येक सरपंचाच्या दुःखाची जाणीव आमच्या संघटनेला आहे. आदरणीय पेरे पाटील असतील, घोगरे पाटील असतील, आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे सगळे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष ढगेबा असतील, यांच्या वेळोवेळी संपर्कात राहून आम्ही समन्वय साधायचं काम करत असतो. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या पंचायत समितीला अतोनात लोकांचे सुद्धा हाल चालू आहेत हे सर्वश्रुत आहे, पण इथं आवाज कोणी काढायला तयार नाही. आम्ही याच्यासाठी थांबलो होतो की बा आज ना उद्या बदल पडेल, काही नवीन ग्रामपंचायत सरपंच आले आहेत त्या सरपंचांना असं वाटेल की बा राजू पाटलांनी विनाकारण त्रास दिला. पण आज सगळ्यांच्या त्रास लक्षात आला की इथचा व्हिडिओ हा निकामी आहे, इथं हंगामी व्हिडिओ आहे. एवढ्या मोठ्या पंचायत समितीला 2 वर्ष झाले चालवत आहे ही खेदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आम्ही तिकडे लोकांचं नेतृत्व करतात सरपंच लोक सगळे. इथचा जर व्हिडिओ अकार्यक्षम असेल तर ते लोक आमचे आज कमी पडत आहे. मागील आम्हाला असा अनुभव नाही, परंतु या काळात आलेला अनुभव सगळ्या सरपंचांना हा वाईट आहे. एकदा जाहीर निषेध करा. निषेध असो. गट विकास अधिकारी जळगाव जामोद यांचा जाहीर निषेध असो.